ओके पाटील सर आपण सुरू करतो. 2 मिनिटं. शीतल जरा एक्झिट होऊन परत जॉईन होत आहेत की आपण ओके ओके. पाटील सर, आपण मीटिंग YouTube लाईव्ह केलेली आहे. थँक्यू. मला होस्ट बनवून द्या प्लीज. देशमुख सर, शीतल मॅडम झाल्या की जॉईन? हा सर, मी त्यांच्याशीच बोलतोय. एक मिनिटात जॉईन होतात. टेक्निकल काही कारण हा आपले चीफ गेस्ट आलेले आहेत. प्रियंका मॅडम जॉईन झाल्यात. होय. मला वाटतं कविता मॅडम पण जॉईन झाली. सर सुरू करूया देशमुख सर. हो. अच्छा.
ओके, गुड मॉर्निंग. सुस्वागतम. जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 1975 साली ज्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची घोषणा करण्यात आली तो 8 मार्च जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. स्त्रियांसाठी असा एक खास दिवस राखून ठेवण्यासाठी नव्हे, तर त्यांना पुरुषांच्या बरोबरीने या समाजात कायमचं स्थान कळावं म्हणून जगभरातील अनेक कार्यकर्त्या, लेखिका, विचारवंत यांनी स्त्रियांच्या शोषणाची, समाज व्यवस्थेत असलेल्या तिच्या स्थानाची मांडणी केलीच, पण त्याचबरोबर तिच्या आत्मसन्मानाची, तिच्या स्वतंत्र अस्तित्वाचा मुद्दाही त्यांनी कायम लावून धरला. स्त्री स्वातंत्र्यासाठी, स्त्रियांच्या आत्मसन्मानासाठी लढा देणाऱ्या सर्वच समाज सुधारकांना विनम्र अभिवादन. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत मुंबई विद्यापीठाच्या श्रीमान बाळासाहेब ठाकरे अध्ययन केंद्रातर्फे आयोजित महिला सक्षमीकरणाच्या नव्या दिशा या विषयावरील आभासी कार्यशाळेत उपस्थित प्रमुख अतिथी, राज्यसभेच्या खासदार श्रीमती प्रियांका चतुर्वेदी मॅडम, आजच्या कार्यशाळेतील व्याख्याता, प्रशासकीय सेवेतील अभ्यासू व्यक्तिमत्व, माजी सनदी अधिकारी डॉक्टर कविता गुप्ता मॅडम, आजच्या कार्यशाळेचे अध्यक्ष मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी सर, सन्माननीय उपस्थित श्रीमती शीतल शेठ देवरुखकर मॅडम, सदस्य अधिसभा मुंबई विद्यापीठ, मुंबई विद्यापीठाचे कुलसचिव श्री सुधीर पुराणिक सर, उपस्थित अधिसभा सदस्य, व्यवस्थापन सभा सदस्य, विद्या परिषद सदस्य, विविध विद्याशाखांचे अधिष्ठाता, संचालक, विभाग प्रमुख, विविध महाविद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक व विद्यार्थी मित्र हो, आपणा सर्वांचे मी मुंबई विद्यापीठाच्या श्रीमान बाळासाहेब ठाकरे अध्ययन केंद्रातर्फे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख अतिथी माननीय प्रियांका चतुर्वेदी मॅडम, व्याख्याता डॉक्टर कविता गुप्ता मॅडम यांनी आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या कामाने व आपल्या व्यक्तिमत्वाने आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे व आपले वेगळेपण त्यांनी सिद्ध केलेले आहे. मी श्रीमती शीतल शेठ देवरुखकर मॅडमला विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यशाळेच्या प्रमुख अतिथी माननीय प्रियांका चतुर्वेदी मॅडम व डॉक्टर कविता गुप्ता मॅडम यांची ओळख उपस्थितांना करून द्यावी. ओव्हर टू शीतल शेठ मॅडम. मॅडम, आवाज येत नाही तुमचा. नमस्कार, आवाज येतोय का माझा सर? हो मॅडम, येतोय. हो, येतोय. नमस्कार. विद्यापीठाचे सर्व अधिकारी, सन्माननीय कुलपती, कुलगुरू आणि सन्माननीय महिलांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत स्वतंत्र होऊन आता सुमारे 75 वर्ष झाली आहेत आणि या 75 वर्षात भारताने जगाच्या नकाशावर आपले एक ठळक असे स्थान निर्माण केले. आर्थिक, सामाजिक, औद्योगिक अशा विविध स्तरावर देशाने प्रगती केलेली आहे. आजच्या या विशेष दिनी एक स्त्री म्हणून मी अतिशय गर्वाने सांगेन की देशाच्या या जडणघडणीमध्ये स्त्रियांचा खूप मोठा वाटा आहे. स्वतंत्रपूर्व काळात देशातील स्त्रियांना केवळ घरात आणि ते देखील स्वयंपाक घरातच स्थान होतं, परंतु आता या महिलांची मजल थेट पंतप्रधान व राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेली. इतकंच नाही तर चक्क अंतराळवीरातही महिलांनी आपले पाय रोवलेले आहेत. माता जिजाऊ, झाशीची राणी, सावित्रीबाई फुले, लक्ष्मीबाई रानडे अशा तेजस्वी कर्तृत्ववान महिलांची परंपरा या महाराष्ट्राला लाभली आहे. आज आपण सर्व जमलो आहोत ते अशाच 2 ओजस्वी महिला व्यक्तिमत्वांचे अनुभव ऐकण्यासाठी, आणि त्या आहेत सौ प्रियांका चतुर्वेदी ताई आणि तसेच डॉक्टर कविता गुप्ता ताई. या दोन्हीही उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या असल्याने त्यांची औपचारिक ओळख करून देण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आलेली. ही बाब माझ्यासाठी फारच अभिमानाची आहे, परंतु केवळ वेळेअभावी मी त्यांचा सविस्तर ओळख करून देऊ शकणार नाहीये. पण त्यांच्या बायोडेटातील काही ठळक बाबी मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सो प्रियांका चतुर्वेदी ताई या आजच्या आपल्या प्रमुख प्रवक्त्या आहेत. देशाच्या राजकारणातील उगवता तारा सौ प्रियांका चतुर्वेदी ताई. त्यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण मुंबईतूनच झालं. शालेय शिक्षण जुहू येथील सेंट जोसेफ हायस्कूलवर झालंय, तर महाविद्यालयीन शिक्षण प्रसिद्ध नरसिंहजी कॉलेजमधून झाले. मुंबई विद्यापीठाच्या माजी विद्यार्थिनी असलेल्या आपल्या प्रियांका ताई या खऱ्या अर्थाने मुंबईकर आहेत.
सध्या त्या शिवसेना पक्षाच्या उपनेत्या व प्रवक्त्या आहेत. राज्यसभेच्या सन्माननीय सभासद देखील आहेत. महिला विकास, महिला सक्षमीकरण या विविध विषयांवरील, सामाजिक विषयांवरील इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये त्यांचं अभ्यासपूर्ण लेखन सातत्याने सुरू असतं. तसेच टीव्ही चॅनेलवरील देखील टॉक शो मधील त्यांचा सक्रिय सहभाग असतो. राज्यसभेतही महिलांविषयक प्रश्न त्या सातत्याने मांडत असतात. म्हणूनच एका प्रसिद्ध संकेतस्थळाने त्यांची निवड भारतातल्या पहिल्या 10 प्रभावी महिला राजकारण्यांमध्ये केलेली आहे. विमेन्स इकॉनॉमिक फोरम तर्फे आयकॉनिक वुमन हा किताब देखील त्यांना मिळालेला आहे. तसेच गुजराती चित्रलेखा या मासिकातर्फे त्यांना राडो वुमन ऑफ द इयर हा बहुमान देखील देऊन गौरविण्यात आलेले आहे. तसेच सामाजिक संस्थांमध्ये त्या सल्लागार म्हणून नेहमीच कार्यरत असतात. कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना 2009 साली त्यांनी आपल्या राजकीय जीवनाचा प्रवास सुरू केला आणि अतिशय अल्पावधीतच केवळ महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील तमाम युवती आणि महिलांच्या रोल मॉडेल बनले आहेत. अतिशय लोभस पण कणखर व्यक्तिमत्व लाभलेल्या प्रियंकाताई यांचे मी विद्यापीठातर्फे स्वागत करते. दुसरे आपले आहेत कविता गुप्ता मॅडम. खरं म्हणजे आजच्या दुसऱ्या व्याख्यात्या या भारताच्या प्रशासकीय सेवेतील एक दीर्घानुभवी भारदस्त व्यक्तिमत्व डॉक्टर कविता गुप्ता मॅडम. त्या भारतीय प्रशासकीय सेवेच्या 1985 बॅचच्या IAS अधिकारी आहेत. प्रशासकीय सेवेचा सुमारे 35 वर्षांचा दांडगा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. त्यांचं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण दिल्लीमधून पूर्ण झालेले. IIT या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या शिक्षण संस्थेतून त्यांनी फिजिक्स आणि इंजिनिअरिंग या विषयामधून एक नाही तर 4 मास्टर्स डिग्री मिळवलेल्या आहेत. लंडन आणि प्रिकॉस्ट या विद्यापीठातर्फे त्यांना आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयावर PhD बहाल करण्यात आली आहे. त्याचबरोबर स्वित्झर्लंड येथील वर्ल्ड ट्रेड इन्स्टिट्यूट मधून मास्टर इन इंटरनॅशनल लॉ आणि इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स या सर्टिफिकेट कोर्स देखील त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. त्यांची जन्मभूमी जरी दिल्ली असली तरी त्यांची कर्मभूमी मात्र महाराष्ट्रच आहे. प्रशासकीय सेवेत असताना डिस्ट्रिक्ट कलेक्टर जालना, सचिव अर्थ खाते, सेल्स टॅक्स कमिशनर, लेबर कमिशनर, ऍडिशनल डायरेक्टर जनरल ऑफ फॉरेन ट्रेड, टेक्सटाईल कमिशनर, व्यवस्थापकीय संचालक माविन, व्यवस्थापकीय संचालक सीकॉम अशा एकापेक्षा एका महत्वाच्या पदांवर त्या कार्यरत असताना त्यांनी अतिशय भरीव कामगिरी केलेली आहे. महाराष्ट्रातील महिला बचत गटांची सुरुवात त्यांनी केली. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला आध्यात्मिक किनार देखील आहे. या सर्टिफाईड योग प्रशिक्षक तसेच टॅरो कार्ड रीडर देखील आहे. त्यांच्या कर्तृत्वाला मी सलाम करते आणि आजच्या या व्याख्यानासाठी विद्यापीठातर्फे त्यांचे स्वागत करते. ही होती आपल्या आजच्या व्याख्यानांची औपचारिक ओळख, पण त्यांची खरी ओळख म्हणजे त्यांचे अनुभवाचे बोलच असणार आहेत. मी कविता गुप्ता मॅडमला विनंती करते की त्यांनी आपले व्याख्यान सुरू केले. धन्यवाद मॅडम. यानंतर बोल अनुभवाचे महिला सक्षमीकरणाचे या विषयावर आपले विचार व्यक्त करतील माननीय डॉक्टर कविता गुप्ता मॅडम. ओव्हर टू डॉक्टर कविता मॅडम. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद या कार्यक्रमाला बोलवण्यासाठी. माझी मराठी एवढी चांगली नसल्यामुळे मी आय विल यूज अ 3 लँग्वेज फॉर्म्युला. मराठीत मी बोलेल, हिंदीत पण बोलेल आणि अंग्रेजीत पण बोलेल. आय होप एव्हरीबडी विल बी कम्फर्टेबल. जर असेल कम्फर्टेबल अंग्रेजी आणि हिंदीमध्ये तर प्लीज थम्स अप करा. Otherwise, I'll try to speak only in Marathi. Can people सगळे अनम्यूट करून thumbs up करू शकतात का? Is it okay? सेटिंग मध्ये आपण त्यांना दिलेला नाही ते they can. Okay. So I will assume that काही प्रमाणे मी हिंदी आणि अंग्रेजीचा वापर सुद्धा करू शकते. Yes, madam. Yes. So I would like to say in the beginning that it's a great celebration. हे आमचे सगळ्यांच्यासाठी एक कौतुकाची गोष्ट आहे की आम्ही महिला आहोत आणि we are the शक्ती, we are the ultimate power and आमच्यामुळे there is
नो शिव विदाउट शक्ती. सगळ्यांनी हे ऐकलेलं असेल. शिव आहे, शक्ती आहे म्हणून शिव आहे, आणि शिव आहे म्हणून ब्रह्मांड आहे. तो या निमित्ताने आम्ही कशाच प्रकारचे कमी नाही, हे स्वभावाने, हे संस्काराने मी वाढले आहे. I have been brought up in that tradition that I am less to no one. That is how मैंने अपना इंजीनियरिंग किया, और उसके बाद फिर मैंने 5 मास्टर्स किए सोशल साइंसेस में, बिहेवियरल साइंसेस में, इंटरनेशनल लॉ में मैंने मास्टर्स किया है स्विट्जरलैंड से, इंटरनेशनल इकोनॉमिक्स में भी मास्टर्स किया है स्विट्जरलैंड से, एंड आई टॉप्ड इन द वर्ल्ड. हे दोघे मास्टर्स मध्ये I was the only Indian. There were 25 countries and I topped, and I got 10 out of 10, which is summa cum laude, which happened for the first time in the institute. Then I did my PhD in Prescott, and again I was the top rated student. So what I want to say is that जर मनात धरला कोणती गोष्ट तुमचे पुढे ऑब्स्ट्रक्शन म्हणून येऊ शकत नाही. You can do whatever you want. There is no handicap. There is no lessness. You are great, powerful in every way. तुम्ही सक्षम आहे आणि प्रबल आहे. We talk a lot की आता कधी कधी आम्हाला असं वाटतं that we are not visible. Like small instances, I will say, even in COVID, the masks which were made, they were made for men. So typically for women, जर तुम्ही एक जनरल मास्क पाहिला ते थोडासा ढिला होता, because ते 5 feet 8 inches men साठी, Caucasian features चे men साठी बनवला होता. Why is it happened? Because somewhere women are invisible. आम्ही अदृश्य आहे. काय वेळी आम्हाला असं वाटतं की आम्ही अदृश्य आहोत का? काय वेळी आम्हाला वाटतं की आम्हाला ऑपॉर्च्युनिटीज बरोबर मिळत आहे की नाही, आम्हाला ऍक्सेस टू रिसोर्सेस बरोबर मिळत आहे की नाही. तो इनइक्वालिटीजचे स्तर जे असतात, दे आर 5 levels of inequality. One is you are unequal in many ways when you access the resources. तो ज्यावेळी लाईक इवन घरात when न्यूट्रिशन देत राहतो, तो जनरली पाहायला गेलेला आहे दॅट मेल म्हणजे मुलांना जास्त जेवण देतो, मुलींना कमी जेवण देतो, कमी न्यूट्रिशन्स असतात, आणि त्यांना अपेक्षा, त्यांच्याकडून अपेक्षा जास्त असतात की त्याने घराच्या कामामध्ये हात लावला पाहिजे, आणि ते अपेक्षा मुलांची कडून होत नाही. तसेच वी आर having different level of inequalities in terms of opportunity. तो हे सुद्धा ग्लोबली, इट्स नॉट ओनली इन इंडिया, जगातभर असा पाहण्यात आलेला आहे that students, the studies are done more by women. The studies are done more by women. म्हणजे एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स मध्ये महिला जास्त यशस्वी झालेले आहेत आणि जास्त प्रमाणात त्यांच्या पास आउट आहे. पण when it comes to job, तो काही there is a big difference. जसं डॉक्टरीमध्ये ग्लोबली मी म्हणते, जागतिक फिगर्स आहे, 55% of doctors who are studied, who have done their doctor education, ते महिला आहे. पण जे ऍक्च्युअल डॉक्टरी करतात ते फक्त 45% आहे. तो हा 10% कुठे गेला? तसेच आमचे एज्युकेशन महिला 84% पास आउट रेशियो आहे, आणि जर जॉब रेशियो पाहिला दॅट इज व्हेरी स्मॉल पर्सेंटेज. तो हे मधला भाग कुठे गेला? सो दिस इज वेअर विमेन डिसअपियर. बट डू दे रिअली डिसअपियर? I would like to give another perspective that do they really disappear? I would say certainly no, they don't disappear, because they are doing something or the other very, very, very fruitful. They are bringing up the families, and sagdi पूर्ण जे family आहे त्यांचे it is moving around them. त्यांचे इकडे तिकडे सगळे लोक धावत आहे. So like my mother, she was not a
She was a housemaker. She was not a working woman, and she was so empowered that we all listened to her. So this is the third and the fourth thing. The fourth stage of inequality is ownership. How much of the assets the women own? So in my mother's case, she did not own anything. But the fifth stage of inequality is decision making. When it came to decision making, my mother was the ultimate force of decision making. जे आई म्हणत होती तेच घरात होत होता. So she was the decision maker, and that is the highest level of equality or inequality. Who makes the decision is important. And with this view, I had made the self-help groups when I had started in Mavim as managing director. And we had made this movement of self-help groups through Mavim, which is there now in every district of Maharashtra. And this experiment was replicated all over the country in all the states. It was the Maharashtra experiment was supposed to be one of the best experiments which happened through a government organization. So here the whole aspect was what? That if the women, त्यांना जर voice nahi aaye, they do not have voice in the family, they do not have voice in the society. But the minute they pay the loan of the husband, म्हणजे husband ने काहीतरी कर्ज काढला आणि ते देऊ शकला नाही, and the land is mortgaged, आणि ते mortgage landच्या auction होत असेल, आणि त्यावेळी जर महिलाने त्यांचे किटीतून महिला गटून सांगितला की मी हे कर्ज काही प्रमाणात चुकवू शकतो आणि हे ऑक्शन वाचवू शकतो, that is when suddenly she gets a voice in the family. She's seen that yes, she has got something with her very powerful, and that is economic power. So definitely women can empower themselves in various ways, in economically, in emotionally, in health sector, in every way they can empower themselves. Even in labor, when I was principal secretary labor, there also I found majority of the labor forces women. In the agricultural labor, 60% of the labor force is women. The men laborers are only 40%. तर ते कमी अमाउंट आहे आणि महिलाचे जे आकडे आहे ते जास्त आहे. तो हे कशा होत आहे, आणि तरी पण आम्ही ज्यावेळी शेतकरी म्हणतो त्यावेळी आमचे डोळ्यापुढे चित्र येतात एक पुरुषाच्या, महिलाचे चित्र येत नाही. So all these perspectives we have to also examine within ourselves, that why is it when we talk about surgeon, we are not having this mindset that a woman can be a surgeon. चित्र डोळ्यासमोर येतं ते पुरुषांचे येतं. So all these are the aspects where we have to also change our consciousness level. We are changing ourselves. We are continuously, महिलांचा काय प्रवास असता, ते प्रवास असता from good girl. They are supposed to be good girl. Good girl म्हणजे काय? They have to be giving, all the time giving, and not receiving anything. They should be only giving everyone everything, love, help, assistance, looking after everyone, caring, everything they have to give. त्याच्या नंतर काय असतं, त्यांना असं काहीतरी कमतरता वाटते आणि ते जातात विक्टिम मोड मध्ये. तो विक्टिम मोड मध्ये ज्यावेळी ते जातात, दे स्टार्ट सीइंग दॅट आम्ही दुर्बल आहोत, आम्हाला ऑपॉर्च्युनिटीज मिळत नाही, आम्हाला इक्वालिटी मिळत नाही. ते एक स्वतःला कमी करून घेतात. त्याच्यानंतर काय महिला काय करतात, ते आणखीन प्रबल होऊन येतात, अँड दे बिकम एग्रेसिव्ह. दे बिकम एग्रेसिव्ह अँड दे स्टार्ट रिबेलिंग. ओके, अँड दे बिकम व्हेरी पुशी. तर त्यावेळी इवन टू विमेन दे बिकम पुशी. महिलाला सुद्धा त्रास देऊ लागतात. So this happens. So the best aspect is what a woman should celebrate her womanhood. She should celebrate life as a woman, and she should do everything to maximize her potential.
She should do everything possible, whatever she feels. She should not go against nature. Her nature is inherently caring. Her nature is inherently loving, inherently tolerant, inherently creation. Creation is her nature. She is not pushing. Her nature, inherent nature is not pushing. So she has to respect that nature. And in that celebration of life, she has to realize all her potentials in every possible way. And she should never get into that victim mode. So I would like to tell all the students over here that you have to liberate yourselves and see that you have to be completely excelling in whatever you do. Nothing is good, nothing is bad. Every profession is good. Even if you're a housemaker, that is very good. You're bringing up children, that is the future of the country which you're bringing up. So you should have that kind of a glamour associated with it, that kind of a honor associated with it. And with these words, I would like to wish all of you the very, very best. And I would also like to interact with you. If you have any questions, if you want to speak anything or ask me any questions regarding civil service or job opportunities or anything, I'm available here to give you that now, my feedback on it. Wish you all the very, very best. Everyone has to become a better version of themselves, a better version, and complete our spiritual journey. That is the ultimate goal of life, to complete our spiritual journey. That is the only purpose I feel is for life. Thank you very, very much for calling me over here. धन्यवाद मॅडम. आपण प्रश्न उत्तर जी आहे ती संपूर्ण व्याख्यान होतील त्याच्या शेवटी ठेवणार आहोत. विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपल्याला जर काही प्रश्न असेल तर आपण तो चॅट बॉक्स मध्ये टाकावा किंवा डॉक्टर श्रीमती प्रियांका चतुर्वेदी मॅडम यांच्या लेक्चर नंतर आपण हात वरती केल्यानंतर आपल्याला संधी देण्यात येईल. धन्यवाद डॉक्टर कविता गुप्ता मॅडम फॉर युअर गुड वर्ड्स अँड द स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन विच यू हॅव फॉरवर्डेड टू अस अँड थ्रू विच यू कॉमेंटेड ऑन द वुमन एम्पॉवरमेंट. मित्रहो, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्त्री पुरुष समानता या विषयावर आपले मनोगत व्यक्त करतील आजच्या प्रमुख अतिथी राज्यसभा खासदार श्रीमती प्रियांका चतुर्वेदी मॅडम. ओव्हर टू मॅडम. जी, आप सबका नमस्कार. मैं बाला साहेब ठाकरे अभ्यास केंद्र मुंबई यूनिवर्सिटी का आभार व्यक्त करना चाहूंगी कि आप लोगों ने मुझे यहाँ पर बोलने का मौका दिया. जो भी हमारे साथ महिलाएं जुड़ी हैं सबको हैप्पी वुमेन्स डे भी विश करना चाहूंगी. और साथ ही साथ शीतल शेठ जी को कहूंगी कि थैंक यू, आपने ये इनिशिएटिव लेकर ये ऑनलाइन प्रोग्राम साझा किया है तो उसका आभार. डॉक्टर कविता जी, आई थिंक उन्होंने बहुत ही अच्छे अपना खुद का पर्सनल स्टोरी सुनाकर हम सबको प्रभावित किया है. साथ ही साथ मैं उम्मीद करती हूँ इंस्पायर भी किया होगा बहुत सारी लोगों को जो इससे जुड़े हैं. एंड आई मस्ट से हैट्स ऑफ टू यू कविता जी. अगर आपने ये जो माविम के माध्यम से आपने जो शुरुआत की है वो सच में इवन आई वाज इंस्पायर्ड बाय इट. प्रोफेसर रविंद्र कुलकर्णी जी, डॉक्टर सुनील पाटिल जी, आप सभी का बहुत बहुत आभार. यहाँ पर मुझे कहा गया कि हम महिला और पुरुष समानता की बात करें. इज इट ओके इफ आई स्पीक इन हिंदी? यस मैडम. ओके ओके ओके, थैंक यू सो मच. तो सबसे पहले तो दोनों पुरुष और महिला समानता की बात करना चाहूंगी. समानता होती है इक्वालिटी. इक्वालिटी की अगर हम बात करते हैं तो आज हमारे देश में भी 50% आबादी और इक्वल है. 49-50% हो सकती है बट ऑलमोस्ट इक्वल है हम. पर फिर भी जब हम इक्वालिटी की बात करते हैं तो इन टर्म्स ऑफ अपॉर्चुनिटीज हो, लेबर फोर्स पार्टिसिपेशन हो, सोसाइटल माइंडसेट हो, महिलाओं का पार्टिसिपेशन पॉलिटिक्स में हो, महिलाओं का पार्टिसिपेशन पॉलिसीज में हो, महिलाओं का पार्टिसिपेशन बिजनेसेस में हो, महिलाओं का पार्टिसिपेशन एंटरप्रेन्योरशिप में हो, जुडिशरी में हो, ब्यूरोक्रेसी में हो, कहीं ना कहीं पीछे रह गया है. हम जब इक्वालिटी की बात करते हैं तो मुझे याद है व्हेन कॉन्स्टिट्यूशन बन रहा था, देश का संविधान बन रहा था, तो उसमें 15 कॉन्स्टिट्यूएंट असेंबली की मेंबर्स थी, महिलाएं थी. और ये चर्चा हुई थी कि क्या हमें रिजर्वेशन महिलाओं के लिए लाना चाहिए. तो उस समय पे ये कहा गया था
और ये हमारी महिलाएं ही थी जो जिन्होंने कहा कि जब हम समानता की बात करते हैं, इक्वालिटी की बात करते हैं, तो रिजर्वेशन की क्यों जरूरत है जहां पे महिलाएं और पुरुष सबको इक्वल राइट्स है, कोई जेंडर बायस नहीं है, कोई जेंडर सेग्रीगेशन नहीं है, इक्वल वोटिंग राइट्स है। आपको पता है या नहीं पता है, यूएसए और यूके जैसे आज इंटरनेशनल वुमेन्स डे बन रहा है, उसकी एक बैकग्राउंड है। यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका एंड यूनाइटेड किंगडम जैसे कंट्रीज ने महिलाओं को वोटिंग का अधिकार नहीं दिया था। वो महिलाओं ने लड़ाई लड़कर 100 साल वो लड़ाई चली और फिर जाकर उनको वोटिंग का अधिकार मिला। और हमारा देश शुरुआत के ही पहले चरण में ही उन्होंने डिसाइड किया कि हमें महिला और पुरुष को समानता देनी है, हमें दोनों में कोई अंतर नहीं पाते हैं। ये सोच था, इतना विजनरी थॉट था उस समय पर जब हमें आजादी मिली थी और हम अपने देश का संविधान बना रहे थे, फ्रेमवर्क बना रहे थे कि कैसे ये देश चलेगा जिसमें सबकी भागीदारी होगी। पर दुर्भाग्यपूर्ण इस 70 साल में बहुत सारी कामयाबी भी मिली, जैसे शीतल जी ने बताया, पहले प्राइम मिनिस्टर मिली, वुमेन प्राइम मिनिस्टर, प्रेसिडेंट मिले, स्पीकर मिले, चीफ मिनिस्टर्स मिले वेरियस स्टेट्स के, और ब्यूरोक्रेसी में भी उन्होंने सीनियर रैंक पाए, बैंकिंग सेक्टर में सीनियर रैंक्स पाए। पर समहाउ हम जब बात करते हैं लेबर फोर्स पार्टिसिपेशन की, एक होता है लीडरशिप रोल जहां पे टॉप लीडरशिप पहुंच गई, पर उसके नीचे हमने कितने और महिलाओं को सतर्क बनाया, समर्थ बनाया, या उनको को हमने सक्षम बनाया कि वो भी ये एस्पिरेशन रख सकें और वो भी ऐसी संस्थाओं से जुड़े जहां पे उनकी ग्रोथ हो सकती है। एक प्राइम मिनिस्टर, महिला प्राइम मिनिस्टर देश में बनी, बहुत ही गर्व की बात है, पर उसके बाद हमने कितनी महिलाओं को प्रोत्साहन दिया कि वो आगे आकर प्राइम मिनिस्टर का सपना सोच सके, और प्राइम मिनिस्टर का सपना सोचने के साथ साथ वो रास्ता बना सके कि महिला प्रधानमंत्री बन सकती है क्योंकि वो सक्षम है। तो ये बैरियर्स बनाए गए महिलाओं के लिए, ये महिलाओं को बताया गया कि तुम्हें इस तरीके से उठना है, इस तरीके से बैठना है, तुम इतना जोर से मत हंसो, तुम बाहर इस समय पर मत निकलो, तुम इस पॉलिटिक्स में क्यों जाना चाहती हो, राजनीति तो महिलाओं के लिए है ही नहीं, पता है किस तरीके से महिलाओं के साथ व्यवहार होता है। ये सब सोच महिलाओं के मन में डाली। मैं जब मेरा जन्म मुंबई में हुआ, हम 4 बहनें थी और 4 बहनों की पढ़ाई को लेकर हमें बहुत क्लियरली कहा था, पढ़ लिख लो जितना पढ़ना है, पर आगे जाकर शादी करनी है, अपना घर संभालना है, कोई नौकरी नहीं करनी है। तो मुझे हमेशा, और ये कंडीशन क्या हुआ था हमारे माइंड को कि ये ऐसा ही, सोसाइटी ऐसे ही चलती है। पर कहीं ना कहीं मुझ में ये सोच आया कि क्यों ये सोसाइटी ऐसे चलती है, क्यों मैं भी जाकर सक्षम नहीं हो सकती, क्यों मैं बाहर निकल कर अपना करियर नहीं बना सकती, अपनी डेस्टिनी नहीं बना सकती हूँ। एंड आई वाज द फर्स्ट वन. You would be amazed to know कि I was the first person in my family who stepped out of the house to work. So एक एक महिला भी अगर अपना निर्णय लेती है और कहती है कि ये कौन से सोसाइटल नॉर्म्स हैं जो कहते हैं कि हमें इक्वालिटी नहीं है, हमें शादी करके बच्चे ही संभालने हैं, पालने पोसने हैं, चलिए वो जिम्मेदारी भी हम अपनी समझते हैं, हाँ हमारी जिम्मेदारी है, हम जिम्मेदारियां ज्यादा लेते भी हैं क्योंकि हम जानते हैं हम सक्षम हैं। पर अनफॉर्चुनेटली, जैसे मैंने शुरुआत में कहा, पॉलिटिकल स्पेसेस में हमारी भागीदारी कम है क्योंकि बार बार कहा गया राजनीति महिलाओं के लिए बनी नहीं है। बहुत जिनको जो निडर होते हैं, स्ट्रांग होते हैं, तुम लोग कमजोर हो, तुम सहन नहीं कर पाओगे इस तरीके का कंपटीशन, ये मन में भरा जाता है। वहीं पे महिलाएं छोड़ देती हैं कि नहीं हो पाएगा, अरे इसमें इस तरीके का व्यवहार होता है, माहौल ऐसा है जो महिलाओं के लिए नहीं है। फिर हम बिजनेसेस की बात करते हैं। बिजनेसेस में जैसे डॉक्टर साहिबा ने बताया कि उनको एक्सेस टू फाइनेंस नहीं मिलता है, उनकी क्रेडिट रिकॉर्ड इतने नहीं होते हैं कि उनको लोन्स मिल सके, तो यहाँ पे उनको अपने बिजनेस स्केल अप करने की दिक्कत आती है। महिलाएं जो पढ़ लिख जाती हैं, जो 10% बात कर रही थी मैम अर्लियर, वो पढ़ लिख जाती हैं, फिर पढ़ लिखने के बाद जैसे हमारे परिवारों ने कहा कि आप शादी कर आप जाइए वहां पे घर संभालिए, तो गृहस्थ जीवन ले लेती हैं, वो नौकरी ही नहीं करती हैं। और वो एक बहुत ही बड़ा अनटैप्ड पोटेंशियल है इस देश में। डिग्री होल्डर्स आर नॉट वर्किंग, मास्टर्स जिन्होंने किया है दे आर नॉट वर्किंग, तो उनके लिए भी कोई माध्यम बनाने होंगे कि कैसे हम उनको सक्रिय बनाएं। और ये इसलिए जरूरी है क्योंकि आज हम ही नहीं बोल रहे हैं, महिलाएं ही नहीं बोल रही हैं, आंकड़े दिखाते हैं कि जितना महिलाओं को सक्षम करेंगे
उतना आपकी देश की अर्थव्यवस्था भी सुधरेगी, देश में की विकास और प्रगति होगी। जब तक महिला कंधे से कंधा मिलाकर नहीं चलेगी तब तक देश की प्रगति नहीं हो सकती। और ये खुद जो हमारे कॉन्स्टिट्यूशन के जो चेयरपर्सन थे और कॉन्स्टिट्यूंट असेंबली के चेयरपर्सन थे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी, जो बहुत ही आइकॉनिक फिगर है, उन्होंने कहा था एक सोसाइटी तभी प्रोग्रेस करेगी अगर वहां की महिलाएं प्रोग्रेस करें, उनको जंजीरों में ना बांधें, उनको उस ढांचे में ना ढालें कि आपका रोल इस जब पैदा हुई है वही है। This is not our role. Our role is everything. We can do everything if we are given the opportunity. And that is when I say equality in opportunities missing hai. Opportunities missing hai. Safety missing hai at times. Women don't feel safe when they step out of the house. Ma'am gave examples. उन्होंने examples भी दिए किस तरीके से जो मास्क था सिर्फ मेल थॉट प्रोसेस से बना था कि आदमी 5 फुट 8 इंच का है तो उनको मास्क कैसे साइज का होगा, क्या चेहरे का हाव भाव होगा, महिलाओं के लिए बना ही नहीं। और मैं बताऊं ये सिर्फ वहीं पे नहीं है, जो आप गाड़ियों में सीट बेल्ट पहनते हैं वो भी पुरुष के हिसाब से बने हैं, जो स्टीयरिंग व्हील है वो भी पुरुष के हिसाब से बनी है, जो पियानो है पियानो का भी जो साइजेस हैं वो भी पुरुष के हाथों के साइज से मिलते हैं। तो इनविजिबलाइजेशन ऑफ विमेन जो उन्होंने कहा, इनविजिबलाइजेशन ऑफ विमेन एक बड़ी रियलिटी है। मैं आपको एक और उदाहरण देती हूँ। कुछ दिन पहले मैं हाईवे से जा रही थी उत्तर प्रदेश में, काफी अच्छा रोड था, काफी अच्छे सब कुछ, यानी डायरेक्ट कनेक्शन था, ट्रैफिक भी नहीं था उस हाईवे पर। तो उसमें सबसे बड़ी चीज क्या मिसिंग थी, और वो मैंने फिर वो बात उठाई। एंड दैट इज वाई महिलाओं को पोजीशंस ऑफ पावर में होना जरूरी है या पॉलिसी मेकिंग स्पेसेस में होना जरूरी है। वहां पर पूरे रास्ते में कोई वॉशरूम नहीं था महिलाओं के लिए, पूरे रास्ते में कोई साइन नहीं था कि अगर आपको कोई जरूरत पड़े कौन से हेल्पलाइन नंबर पे आप फोन कर सकते हैं। पूरे रास्ते में अंधेरा था और मैं अकेली महिला थी विद अ मेल ड्राइवर, बहुत टेंशन में थी। पर जब, क्योंकि आई एम इन दैट पोजीशन ऑफ पावर, आई नो व्हाट लिविंग एक्सपीरियंसेस फॉर विमेन आर, मैंने ये मुद्दा उठाया कि क्यों हम हाईवेज, हम इतने रुपए खर्च कर देते हैं, लाखों करोड़ों रुपए खर्च कर देते हैं अच्छा हाईवे बनाने में, तो हम इतनी छोटी सोच क्यों नहीं रख सकते हैं कि थोड़ा सा खर्चा और बढ़ जाएगा पर आप महिलाओं को एक सुरक्षित माहौल दे पाएंगे। तो ये होना बहुत जरूरी है, विमेन इन डिसीजन मेकिंग स्पेसेस एंड ऑल पार्ट्स। मैं कहूँ आप पॉलिटिक्स को सबसे ज्यादा बोला जाता है, पर आप जुडिशरी देख लीजिए, आप ब्यूरोक्रेसी देख लीजिए, अब हर तरीके से महिलाओं का इनविजिबलाइजेशन होता है। पॉलिसीज वो बनाते हैं जो महिलाओं की राय ही नहीं लेते हैं। 33% रिजर्वेशन फॉर विमेन नहीं हो पा रहा है क्योंकि पुरुष बात तो करते हैं कि हाँ हमें इक्वालिटी चाहिए, पर पुरुष वो जगह नहीं बना रहे हैं। और यहाँ पे सारे पुरुष को मैं नहीं दोष दूंगी, पर ये इसलिए है क्योंकि उन्होंने जगह अपनी बनाई हुई है, उसमें वो लोग कंफर्टेबल है। एंड दैट इज व्हाई इट इज इंपॉर्टेंट दैट वी विमेन challenge that status quo. It is extremely important to challenge the status quo, not to reduce the role of men. कहीं से भी आदमियों का भी रिस्पॉन्सिबिलिटी कहीं कम ना हो, पर हम 50% हैं, 50% का हिस्सा आप ले लीजिए, 50% हमें दे दीजिए, बस यही तो मांग रहे हैं। हम नहीं कह रहे आप हमें देवी की तरह रखो, हमें देवी की तरह पूजो या महिला देवी समान, नहीं, हम महिला हैं, हमारा जेंडर है, हम जो है सेंसिटिव है, इंक्लूसिव है, रिस्पॉन्सिबल है, तो हमें हमारी जो, अगर हम सक्षम है, हमें हमारी जगह बनाई है, जगह छोड़िए थोड़ी। सो ये करना बहुत जरूरी है। मैं एक और उदाहरण देना चाहूंगी महिलाओं का। एंड जैसे आपने देखा होगा आर्म फोर्सेस में हमारे जवान हमारे लिए बॉर्डर पे खड़े रहते हैं, हमारी सुरक्षा के लिए खड़े रहते हैं। इतने इंसिडेंट्स आपने पढ़े होंगे कि अनफॉर्चुनेट अगर उनकी डेथ हो जाती है, ट्रेजिक डेथ हो जाती है, तो उनकी जो वाइफ्स हैं वो शांत नहीं बैठती हैं, वो कहती हैं कि वो उनका एक अधूरा सपना है, वो सपना मुझे पूरा करने के लिए आर्मी में एंट्री करनी है। और वो वहां से शुरू करती हैं और वो अपने आप को सक्षम भी नहीं बनाती हैं, वो ये प्रूव करती हैं कि जो हम पुरुष कर सकते हैं वो हम महिलाएं भी कर सकती हैं। एक ट्रेजिक रीजन की वजह से वो उसमें आती हैं, आर्मी में आती हैं कुछ महिलाएं, पर वो अपनी कैपेबिलिटी थ्रू अ टेस्ट
आर्मी ट्रेनिंग, उन सबसे कर कर दिखाती हैं। एक और उदाहरण बताऊंगी, मुझे नहीं पता इफ यू आर अवेयर, कैफे कॉफी डे पे तो बहुत लोगों ने कॉफी पी होगी, हम सबकी प्रिय थी। पर कैफे कॉफी डे पे जो उनके प्रमोटर थे सिद्धार्थ, उन पे जब बर्डन आया, लोन्स आए, कर्जे आए, कर्जा चुका नहीं पा रहे थे, उनकी उन्होंने डिसाइड किया कि अब मुझसे नहीं मैनेज किया जा रहा। अनफॉर्चुनेट, ट्रैजिक दैट ही टुक हिज ओन लाइफ। उस समय पे उनकी जो धर्म पत्नी थी मालविका, उनके हाथ में ये सारी जिम्मेदारी आई, पति का एक अधूरा सपना, साथ ही साथ इतने सारे लोन्स, इतने सारे फाइनेंशियल ट्रांजैक्शंस, और एक कंपनी जो शुरू हुई थी पर खत्म होने के कगार पे थी। शी फॉट फॉर इट। उन्होंने वो जगह बनाई, उन्होंने बैंक लोन्स पे ऑफ किए, और उन्होंने अपनी पूरी कंपनी को संभाला। और आज वो कंपनी ने सारे डेट्स पे कर कर वो कंपनी फिर से सक्षम होकर अपने रिटेल आउटलेट्स शुरू करने वाली है। जो रिटेल आउटलेट्स फायदे के नहीं थे उन्होंने बंद कर दिए, एंड कॉस्ट अपना एक्सपेंसेस कम किए। तो ये होता है एक महिला क्या क्या कर सकती है। ये एग्जाम्पल्स इसलिए दे रही हूँ क्योंकि ये शायद मालविका जी शायद कैफे कॉफी डे की कमान नहीं संभालती, ट्रैजिक सर्कमस्टांसेस ने उनको ये जिम्मेदारी दी, उन्होंने उसको टर्न अराउंड कर दिया। शायद हमारी वो महिलाएं जिनके हस्बैंड्स की अनफॉर्चुनेट डेथ हो जाती है देश की रक्षा करने में, वो शायद उनको आर्मी में सर्व करने की जिम्मेदारी कभी नहीं मिलती। ऐसे ही मैं बस यही कहूंगी कि यहाँ पर इफ विमेन आर गिवन द अपॉर्चुनिटी, they will make the best out of it. And that is where equality matters. And equality becomes important when you have women in such decision making spaces. During the period of COVID के समय पे हमने देखा था जो महिला लीडर्स थी अपने अपने देशों में, they managed to do a fantastic job in ensuring that COVID was controlled in their countries. At the same time, their policies were inclusive. They ensure that every single person to the bottom of the rank is looked after. That is why women leadership matters. Women in foreign policy spaces, unfortunately, we are seeing Ukraine or Russia mein kya ho raha hai. But I also remember a foreign minister, Sushma Swaraj ji, कि जब भी इस तरीके का घटनाएं वर्ल्ड वाइड कहीं होती थी, she was the foreign minister. She said one thing, कि अगर आप मार्स में भी हो गए, एक कोई इंडियन मार्स में भी फंस जाएगा, मैं उनको वापस लेकर आऊंगी. That is about inclusive foreign policy, sensitive foreign policy, and being able to deliver through being inclusive and sensitive. And मैं हमेशा कहूंगी कि कोई भी महिला से आप चैलेंज करके कह सकती हूँ, वो पुरुषों के लिए जगह खत्म नहीं करेगी, वो जगह का विस्तार ही करेगी जैसे और लोगों को हम समा सकें, हर जगह पर, हर मापदंड से, हर मैं कहती हूँ प्लेटफॉर्म पर. So I will leave it here क्योंकि मैं वन साइडेड कॉन्वर्सेशन मुझे खुद को कभी पसंद नहीं थी सुनने में. मैं इमेजिन कर सकती हूँ जो मेरी सुन रहे होंगे, they would also not appreciate it. तो मैंने शीतल जी से कहा था कि we can have an interactive session. अगर आप लोगों के मन में कोई सवाल हो, राजनीति से जुड़ा हो, राजनीति से अलग हो, बिजनेस को लेकर हो, फाइनेंसेस को लेकर हो, कैसे महिलाएं और सक्रिय हो सकती हैं, I'd be happy to answer this. So thank you so much once again for having me on such an important occasion. And I hope that some part of whatever I have said would lead to some kind of motivation to work towards building a career that you dream of, a career that you all have thought of, and to go all out and achieve those dreams. I'm wishing you all the best, and I look forward to a conversation with you all. Thank you. धन्यवाद मॅडम. अध्यक्षीय समारोहाच्या अगोदर मी 2 मिनिटं विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपल्याला जर काही प्रश्न असेल तर आपण आपला हात रेंज करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला अनम्यूट करू अँड यू कुड बी एबल टू आन्सर द मॅडम कुड बी एबल टू आन्सर द क्वेश्चन. विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण आपल्याला जर काही प्रश्न असेल तर आपण खाली टूल बॉक्स मध्ये रेज द हँड नावाचं बटन आहे, ते जर दाबलं तर आम्हाला कळेल की आपल्याला प्रश्न विचारायचा आहे.
मला वाटतं की आपण एक विद्यार्थ्यांना एक 5 मिनिटाचा स्पॅन देऊयात, तोपर्यंत अध्यक्षीय समारोप आपण उरकून घेऊयात आणि त्यानंतर प्रश्न असेल तर आपण त्याच्यावर चर्चा करूयात. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करा. हा, माझा आवाज ऐकू येतोय? हो सर, येतोय. मुंबई विद्यापीठ श्री श्रीमान बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्र आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त जी एक दिवसीय आभासी कार्यशाळा, त्यामध्ये आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे, चीफ गेस्ट आणि श्रीमती प्रियंका चतुर्वेदी मॅडम, माननीय खासदार राज्यसभा, आणि आजच्या कीनोट स्पीकर डॉक्टर कविता गुप्ता, IAS ऑफिसर, आपल्या दोघांचे या निमित्ताने वेलकम करतो आणि अभिनंदन करतो की आपण खूप चांगला विषय मांडला. जसं प्रियंका मॅडमनी स्त्री पुरुष समानता सांगताना जसं 50% ही स्पेस बोलताना त्यांनी जे काही वेगळे सुंदर उदाहरणं दिले, तर ते खरोखरच आम्हालाही काही त्या उदाहरणातून शिकण्यासारखं आहे. डॉक्टर कविता गुप्तांनी त्यांच्या भाषणावर त्यांना जे IAS ऑफिसर म्हणून त्यांचे जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत, वेगवेगळ्या महिलांचं वेगवेगळ्या क्षेत्रातलं जे काही सक्षमीकरण असेल त्या संदर्भातल्या त्यांच्या अनुभवाचे बोल आपण ऐकले. आजच्या ह्या इंटरनॅशनल वुमेन्स डेचा यावर्षी जे युनायटेड नेशन्सनी जे दिलेले थीम, ती आहे जेंडर इक्वॅलिटी टुडे फॉर सस्टेनेबल टुमॉरो. जेंडर इक्वॅलिटी टुडे फॉर सस्टेनेबल टुमॉरो. कारण जे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल युनेस्कोनं, युनायटेड नेशन्सने जे डिफाईन केले, त्यानुसार जेंडर इक्वॅलिटी इज व्हेरी मच इम्पॉर्टंट टू इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. Sustainable development relies on ending discrimination towards women and providing equal access to education and opportunities for employment. आपण यावेळेस जसं जी काही वेगवेगळी आकडेवारी शिक्षणातली पर्टिक्युलरली बघितली, तर आता आपल्याला लक्षात येते की साधारणतः आता जी 2019-20 चा जो काही एज्युकेशनल सर्वे, दॅट इफ यू लुक ॲट दॅट स्टॅटिस्टिक्स, देर वी फाइंड दॅट out of 3.85 crore of students who are pursuing higher education, roughly 1.89 crores female are participating in pursuing education, and around 1.96 ही मुलांची संख्या. म्हणजे अगदी जवळपास स्लोली ती हायर एज्युकेशन मध्ये मुलींची संख्या मुलांपेक्षा लवकरच सरपास होईल. आणि जो काही ओव्हरऑल फिमेल एनरोलमेंटचा जर आपण बघितलं, तर दॅट इज व्हेरी व्हेरी हायर दॅन द मेल एनरोलमेंट. आपण जे 2016-17चं, 2017-18 आणि 18-19 स्टॅटिस्टिक्स कम्पेअर केलं, तर लक्षात येईल की फिमेल एनरोलमेंट ही खूप मोठ्या प्रमाणात वाढते. आणि आपण जेव्हाही कन्व्होकेशन बघतो की तेव्हा प्रत्येक कन्व्होकेशन मध्ये फिमेल रँकर्स यांचा पण खूप मोठा नंबर असतो. यामध्ये नॅचरली आपण जेंडर इक्वॅलिटी जेव्हा आपण म्हणतो की जेंडर इक्वॅलिटी कॅन इनेबल अँड इव्हन ऍक्सेलरेट द अचिव्हमेंट ऑफ ऑल सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल अनाउन्स्ड बाय युनायटेड नेशन्स. त्यातला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जो 5वा घेतला, तर आपल्याला लक्षात येईल की बाई सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जो 5वा आहे, their gender equality is captured as a stand-alone goal. हा जेव्हा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल 5 मध्ये जेव्हा त्याचे स्टँड अलोन गोल म्हणून इन्कॉर्पोरेट होतो, त्याच वेळेस हे लक्षात येतं की जे इतर सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल युनायटेड नेशन्सने अनाऊन्स केले, त्यात असं दिसतं की म्हणजे एक स्टँड अलोन गोल आहेच, पण त्याशिवाय इतर प्रत्येक गोलमध्ये युनायटेड नेशन्स एक्सपेक्ट दॅट जेंडर इक्वेलिटी मस्ट बी integrated across all sustainable development goals, and gender consideration must be included in all sustainable development work as well as climate action policy. Equality between women and men exists when both are able to share equality in the distribution of power and influence. या बाबतीत आपल्या माननीय प्रियंका मॅडम आणि कविता गुप्ता मॅडम दोघांनी खूप चांगले वेगळे उदाहरणं दिले. आणि हे करताना ते
म्हणजे while they have capability of to share equally in the distribution and power as well as an influence, तर त्याचबरोबर they have an equal opportunities for financial independence through work or through setting up businesses. आणि बिझनेसेस मधले आपण बऱ्याच जे काही एक्झाम्पल्स लिडिंग वुमेन आज बघतोय, म्हणजे किरण मुजुमदार शॉ आहेत बायकॉनच्या, किंवा प्रीता रेड्डी अपोलो हॉस्पिटल्सच्या असतील, शिखा शर्मा ऍक्सिस बँक असतील, या सगळ्यांचे जे काही एक्झाम्पल, किंवा विनीता बाली ब्रिटानियाचं असेल, या सगळ्या बिझनेसच्या टॉप लिडर्स आपण बघतोय की दे आर द मोस्ट पॉवरफुल वुमेन लिडर्स. आणि जसं शीतल आपल्या आदिसभा सदस्यांनी सुरुवातीलाच उदाहरण देताना राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि या पासून म्हणजे ती आजपर्यंतच्या ज्या काही प्रेरणादायी स्रोत आहेत आपल्या भारताच्या झाले महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, किंवा महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, असं वेगवेगळे जे इन्स्पिरेशन्स आपल्याला मिळतात, त्यातून आपण खरोखरच पुढे जाणं अपेक्षित आहे. याच वेळेस आपल्याला एक लक्षात येतं की जसं जेंडर इक्वॅलिटी टुडे फॉर ए सस्टेनेबल टुमॉरो असं जेव्हा बोलतो, त्याच वेळेस आपल्याला एक दुसरा जो जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जे ध्येय वाक्य आहे, ब्रेक द बायस, हे सर्वात महत्वाचं आहे. वेगवेगळ्या उदाहरणामध्ये आपल्याला एज्युकेशनच उदाहरण जे घेतलं की ब्रेक द बायस निमित्ताने, तर जेव्हा करोना काळात आपल्याला एज्युकेशन ऑनलाईन मोडमध्ये घेणं भाग पडलं, आणि त्यावेळेस जेव्हा ऑनलाईन एज्युकेशन सुरू झालं, तेव्हा नॅचरली जे काही डिव्हाइसेस लागणार होते, स्मार्टफोन किंवा प्रत्येकाकडे लॅपटॉप असेल असं नाही, पण स्मार्टफोनचा वापर ऑनलाईन एज्युकेशन घेण्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांकडून जेव्हा सुरुवात झाली, तेव्हा असं लक्षात आलं की त्या स्मार्टफोनवर पहिला अधिकार त्या मुलाचा, मुलींना कमी, असं थोडंफार एक झालं. आणि थोडंफार फिमेल स्टुडंट एनरोलमेंट मध्ये या पॅन्डेमिक स्लाइड ड्रॉप आला, पण तो आता परत रिकव्हर होतोय. आणि लक्षात येतं की आपण महिलांच्या एम्पॉवरमेंटच्या दृष्टीने आपण पुढचे पाऊल टाकतो. आज भारतीय मुलींनी आणि महिलांनी पादाक्रांत केलेले असे एकही क्षेत्र उरलेले नाही. अगदी सैन्य दलातील प्रत्यक्ष रणांगणात जाणाऱ्या तुकड्यांमध्ये महिलांना स्थान मिळाले आहे. भारतीय उद्योग जगताचा पाया घालणाऱ्या कंपनीत सुरुवातीला इंजिनियर मुलगी रात्रपाळी कशी काम करेल, नाईट ड्युटी कशी करेल, असा सुरुवातीच्या दृष्ट्या उद्योगपतींनाही पडला होता. सुधा मूर्तींचं उदाहरण आहे. सुधा मूर्तींना स्वतः इंजिनियर म्हणून जेव्हा टाटा मध्ये जॉब घेताना त्यांना डायरेक्ट त्यावेळेस त्यांनी टाटांना स्वतः पत्र लिहिलं होतं. तेव्हा त्यापासूनचा पण खूप मोठं अंतर आता कापलेलं आहे. महिला क्रिकेट मधला विश्वविजय, विश्वविक्रमांना गवसणी घालणाऱ्या महिला खेळाडू, किंवा जगातील अनेक कंपन्यांना नेतृत्व देणाऱ्या महिला, ही सारी भारतीय स्त्री शक्तीची आधुनिक रूपे आहेत. ती सुखावणारी आणि नव्या जगाची उमेद जागवणारी आहे. आपण या दृष्टीनं जेव्हा या सगळ्या उदाहरणातून आपण सर्वांनी आज दोन्ही गोष्टीचा संकल्प बाळगूया की जेंडर इक्वॅलिटी टुडे फॉर ए सस्टेनेबल टुमॉरो आणि ब्रेक द बायस, या दोन्ही संकल्पना आपण आपल्या दैनंदिन जीवनात मला वाटतं बाळगूया, इम्प्लिमेंट करूया, एक्झिक्यूट करूया. आणि त्या दृष्टीने आपण म्हणूया की तो संकल्प आपण खरोखर एक्झिक्यूट पूर्णपणे 100% यशस्वी केला तर आपण हे महिला दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन आज जो आपण साजरा करतोय तो खरोखरपणे अंमलात आणला असं त्याचा अर्थ होईल. मी मला आपले डॉक्टर सुनील पाटील, डायरेक्टर बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्र, त्यांचे आभार मानतो की त्यांनी प्रियांका मॅडम आणि कविता गुप्ता दोघाही डिग्निटरीजना आपल्याला या निमित्ताने आपल्या मुलांना त्यांचं मार्गदर्शन लाभलं. शीतल मॅडमचे आभार की त्यांनी या सगळ्या ऑर्गनायझेशन्स मध्ये खूप मोठी मेहनत घेतली. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. धन्यवाद. मी थांबतो. धन्यवाद सर. मित्र हो, आपलं जसं मगाशी बोललो होतं की अध्यक्षीय समारोपानंतर आपण काही प्रश्न घेणार आहोत. संजना पाळेकर या विद्यार्थिनीने आपला हात रेज केलेला आहे. मी संजनाला विनंती करतो की संजना, तू तुझा प्रश्न त्या ठिकाणी विचार आणि कोणाला विचारते तेही त्या ठिकाणी सांग. आय विल रिक्वेस्ट की दोघींनी आपल्या अतिथींनी त्याला उत्तर दिली तर चालेल. संजना पाळकर.
Hello, good morning, everyone. I'm Sanjana Palkar, an NSS volunteer. My question is to means Priyanka ma'am and also Kavita ma'am, and anyone can answer. So the question was, as you mentioned about the male perspective utilities, for example, the seat belt, piano keys, etc., which are some of the stereotypes still continued. So what is the awareness that is still missing? And as after knowing all these drawbacks, why none of the changes are undertaken? So now how can we break that bias? We break that bias by talking about it and having more women in such positions who speak up about this bias. That is why it is important that we empower more people. When we talk about equality, Sanjana ji, this is what as women also, we should push the boundaries. We should be able to tell people that, listen, equal rights, equal space, equal population. So equality in terms of being heard. Invisibilization happens when, women are disempowered, or women are not part of a policy process or part of a process which takes decisions like this. Unfortunately, whether it is your seat belt or whether it's your steering wheel, they're all part of global practices. So invisibilization is not just India centric, it's global in nature. And that is why we were talking about, where we need to have women in such positions of power globally to be able to raise these concerns. I also gave you an example of the highway. How highway, because today Priyanka Chaturvedi knows that this is a problem women face. I can raise that issue when I sit in a parliamentary standing committee which deals with road transport. So that is why it's important to have women in such spaces. Even in political parties, having them in senior roles is very important, or in decision making capacity is very important, where they can take that decision or have a voice that includes the larger set of population. So that is what I think we need to do. Thank you so much, Sanjana. I'm sure Dr. Gupta also would have her view on this. I think Priyanka ji, you have summed it up very excellently, your views, and it is remarkable that I'm hearing you, and it's I'm so fortunate that you're there in the same forum as me. And I think whatever you have said has a lot of relevance. We can break the bias, we can have equality if we internally feel ourselves as equal. It's very, very important that internally we should have the confidence that we are equal. And we should, at the same time, I would also say, and I've also always said, that when we are talking about gender sensitization, it is gender sensitization not only of women, but also gender sensitization of men, which is equally important. So, पुरुषांच्या सुद्धा एक महिला प्रति दृष्टिकोन आणि सेन्सिटायझेशन असणं एकदम गरजेचं आहे. आणि महिलांना स्वतःच्या स्वाभिमान आणि एक कॉन्फिडन्स अतिशय गरजेचं आहे. बिकॉज कमी पडतो क्योंकि आम्ही समजतो आम्ही कुठेतरी कमी पडत आहोत. Sir, if we think we are not less, we are not less. Nobody is less. Nobody is less to anyone else. There is absolutely nobody who's less. And I would also like to just add one thing which I would like to say, because we are facing this Ukraine position right now. So there's a beautiful thing which is there. बस एक ही बात का गिला है उसे, उसका हक ना अब तक मिला उसे. अगर उसे मिली पूरी आजादी होती, न दुनिया में इतनी बर्बादी होती. अगर उसे मिली पूरी आजादी होती, न दुनिया में इतनी बर्बादी होती. प्यार होता, मोहब्बत होती, हर चेहरे पर मुस्कान होती, न झगड़े फसाद होते, जीने की एक राह आसान होती. थँक्यू व्हेरी मच मॅडम. उत्तरा वाघ नावाची विद्यार्थिनी प्रश्न विचारते. उत्तरा, प्लीज तुझा प्रश्न विचार. येस, गुड मॉर्निंग सर. येस येस, तुझा आवाज येतोय. प्रश्न विचार. माझा प्रश्न असा होता की मनोरग मध्ये अजूनही स्त्री आणि पुरुष भत्त्यामध्ये फरक का दिसत येत आहे?
he has asked the question कि मनरेगा जो स्कीम है उसमें जो स्त्री और पुरुष जो है उनको जो सैलरी मिलता है, उनको जो वेजेस मिलते हैं, there is a difference between them. So her question is why this is so still now. We are talking about the women empowerment and equality, but still there is a difference into that. Why it's so? I will request both the dignitaries to answer the question. Gupta, Doctor, would you want to go first or can I answer? Whichever way. I'd want you to go ahead with this. Okay. I'd want you to go ahead with this and then I'll answer. Okay. Yeah. So in Manrega, a lot of things are on the basis of piecework. So piecework means that if you are taking a particular amount of quantity from one place to another, you get paid that much. And so irrespective of whether it's a man or a woman, the amount of work which you do gets paid and not the hours of work which get paid. So because of that, the difference comes because physically, of course, men are stronger. We have to all admit that. We cannot say physically we are as strong as men. No, I do not agree to that. Physically, men are stronger, so they naturally are able to carry more physical work, do more physical work than women are. But of course, women compensate themselves in many other ways, which men don't have. So when you come to the balance, that's why I always talk about the nature and the flow of nature. We have to always go as per the flow of nature. And the flow of nature is that we have to go in a particular manner, in a way that we maximize our strength. Women have certain strengths and we should maximize that strength. The strength is our caring qualities, our tolerance qualities, our loving qualities, our managerial qualities, even our intellectual qualities, our resilience qualities. So these are the qualities je amala maximize karayla pahiye. So when it comes to Manrega, that is why the difference happens. Priyanka ji, yeah. Actually, जो डॉक्टर गुप्ता जी कह रही हैं, I more or less agree with it. सबसे पहले तो दोनों में wage gap नहीं है. It is dependent on the hours of work you put in. तभी वो difference आता है. तो आप पुरुष हो सकते हैं, आप महिला हो सकती हैं, उसमें कहीं भी wage का अंतर नहीं है. वर्ल्ड वाइड मैं कहूंगी, वर्ल्ड वाइड ऐसी कोई पॉलिसी नहीं होगी जो इंडिया ने एटलीस्ट रूरल वेज गैप जो डिफरेंस था वो खत्म करने में कोशिश की होगी, और इसमें दोनों जेंडर में कोई भी डिफरेंस नहीं है. एंड आई थिंक वी शुड अप्रिशिएट द फैक्ट. इशू तब है जब महिलाएं, क्योंकि ऑब्वियसली उनके पास और भी बहुत सारी जिम्मेदारियां होती हैं, बच्चों का पालन पोषण करना, घर में खाना का देखना रूरल एरियाज में, तो हो सकता है वो कुछ कम घंटे काम करती हो, इसलिए उनको कम वेजेस मिल रहे हों. पर अगर आप अंतर की बात करेंगे कि क्या महिलाओं को अगर 100 रुपए आदमी को मिल रहे हैं, 90 रुपए महिला को मिल रहे हैं, वो कहीं नहीं है. 100 रुपए अगर प्रति घंटा महिला को, पुरुष 10 रुपए प्रति घंटा अगर पुरुष को मिल रहा है, वही 10 रुपए प्रति घंटा महिलाओं को भी मिल रहा है. पर अगर महिला 5 घंटे काम करती हैं तो वो 50 रुपए घर लेकर जाती हैं, वर्सेस पुरुष जो 9 घंटे काम करते हैं 90 रुपए. तो वहां पे आपको अंतर दिखेगा, पर जो आवर्स डाले हैं उसमें अलग है. So I think this is one very impactful thing जहाँ पे gender wage gap भी हमने address किया है मनरेगा में, and I would say that काफी helpful भी रहा है. Yes, thank you very much. I think you have cleared the doubts in the mind of these young people. मला असं वाटतं की ही तरुण मंडळी जी आहे, they are the representative of the new society and you are representing them at the national level bodies. So I'm very thankful to you both answering the question. Now I request Dr. Sunil Patil, in charge director, Shriman Balasaheb Thackeray Adhyasan Kendra, to propose the formal vote of thanks. Over to Dr. Sunil Patil, sir. धन्यवाद महेश सर. माझा आवाज येतोय महेश सर? Yes sir, yes sir. You are audible sir. श्रीमान बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्राच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या या एकदिवसीय आभासी कार्यशाळेच्या निमित्ताने सन्माननीय श्रीमती प्रियांका चतुर्वेदी मॅडम यांनी आम्हा सर्वांना आणि आमच्या विद्यार्थिनींना उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी श्रीमान बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्राच्या वतीनं माननीय श्रीमती प्रियांका चतुर्वेदी मॅडम यांचं आभार व्यक्त करतो.
डॉक्टर कविता गुप्ता मॅडम यांनी देखील आमच्या विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं देखील मी श्रीमान बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्राच्या वतीने आभार व्यक्त करतो. आम्हा सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी सर, प्रकुलगुरू मुंबई विद्यापीठ यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमाची संकल्पना आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं अशा श्रीमती शीतल सेठ देवरुखकर, सदस्य अधिसभा मुंबई विद्यापीठ यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्ग, श्री महेश देशमुख सर, आपणा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. महेश. धन्यवाद. दोन्ही उपस्थित अतिथींचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तर दिली, त्याचबरोबर अतिशय ज्याला म्हणूया की महिलांच्या संदर्भामध्ये आणि स्त्री पुरुष समानतेच्या संदर्भामध्ये अतिशय व्यापक भूमिका या ठिकाणी मांडली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. थँक्यू व्हेरी मच.